नारळी पौर्णिमेनिमित्त कोकणात केला जाणारा अगदी पारंपरिक असा नारळी भात आज आपण करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। चला तर मग लगेचच सुरुवात करूया। यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊ। नारळी भातासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदूळ। इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे। 1 कप ओल्या नारळाचा चव, 1 कप गूळ। हा गूळ तुम्ही गोडीनुसार कमी जास्त करू शकता। 4 वेलची, 4 ते 5 लवंगा, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 मोठे चमचे काजूगर, 2 मोठे चमचे शेंगदाणे। हे शेंगदाणे मी भिजत ठेवून मग त्याची सालं काढून घेतलेली आहेत। 4 मोठे चमचे तूप, थोडंसं मीठ, थोडंसं केशर आणि वेलची पूड। सगळ्यात आधी आपण 1-2 चमचे हे कोमट दूध घेतलेले आहे, ज्याच्यात आपण केशर मिक्स करून ठेवूया। आता आपण नारळी भातासाठी लागणारा मोकळा भात शिजवून घेऊया। याकरता मी कुकर घेतलेला आहे। आता ह्यात आपण 2 चमचे तूप घालून घेऊया। गॅसची फ्लेम आपण मीडियम फ्लेमवर ठेवलेली आहे। तूप आपलं गरम झालेलं आहे। ह्याच्यात आपण आता लवंगा घालायचे आहेत, दालचिनीचा तुकडा, वेलची, थोडंसं असं जरा परतून घेऊया। आता ह्यात आपण धुतलेला तांदूळ घालायचा आहे। हे छान आपण तुपात छान असं परतवून घेऊया। एक ते 1.5 मिनिट आपण हे तांदूळ छान असे परतून घेऊया। यामुळे काय होतं, भात मोकळा व्हायला खूप मदत होते। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि ह्यात आता आपण पाणी घालणार आहोत। आपण 1 कप तांदूळ घेतलाय। आपण 1 कप तांदूळ घेतलेले आहे, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 2 कप असं पाणी घालायचं आहे। आता ह्याच्यात अगदी थोडंसं असं मीठ घालून घेऊया। आपला भात शिजवून झालेला आहे। आता आपण एका पातेलीत 2 चमचे तूप गरम करायचे। गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लो मध्ये ठेवलेली आहे। तूप आपलं छान तापलंय। आता ह्याच्यात आपण काजूगर आणि शेंगदाणे हे जरा छान आता आपण परतून घेऊया। एक अर्धा मिनिट आपण हे छान परतून घेऊया। आता गॅसची फ्लेम आपण लो करूया। आता ह्याच्यात आपण किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गुळाबरोबर घालायचंय किसलेलं ओलं खोबरं। गॅसची फ्लेम आपण परत मीडियम वर करतोय आणि हे छान असं आता परतून घेऊया। हे छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे। गूळ हळूहळू वितळायला लागलेला आहे। गॅसची फ्लेम आपण लो करतोय। आता अर्धा मिनिट झाले, गूळ आपला सगळा वितळलेला आहे। गॅसची फ्लेम आपण लोच केलेली आहे। आता ह्याच्यात आपण शिजवून घेतलेला भात घालून घेऊया। ह्याच्यावरच लगेच आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे केशर घातलेलं दूधही घालून घेऊया। आता हे छान असं मिक्स करून घेऊया। आहा, काय मस्त वास सुटलाय।
हे छान आपण असं मिक्स करून घेऊया. आता याला झाकण ठेवून एक 5 मिनिटाची अगदी मंद गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटाची मस्त आपण वाफ दिलेली आहे. आपला नारळी भात तयार झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. बनवायला साधा सोपा आणि चवीला तितकाच उत्कृष्ट असा नारळी भात तुम्ही जरूर करून पहा आणि तो कसा झालाय मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.